गुणवत्तेची प्रदीर्घ परंपरा लाभलेल्या सावंतवाडी येथील कैलासवासी सौ सुधाताई वामनराव कामत विद्यामंदिर जिल्हा परिषद सावंतवाडी शाळा नंबर 2 या शाळेने शिष्यवृत्ती परीक्षेत पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलंय। अंतिम गुणवत्ता यादीत या एकाच शाळेतील तब्बल 14 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत मानाचं स्थान पटकावलंय। प्रशालेचा आराध्य आपटे जिल्ह्यात प्रथम तर राज्यात 9वा आलाय। पाहूया। समोर दिसणारा बॅनर हा कुठल्या कोचिंग क्लासचा नाही, कुठल्या मोठ्या इन्स्टिट्यूटचा नाही। हा बॅनर आहे कैलासवासी सुधाताई वामनराव कामत विद्यामंदिर जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक PM श्री शाळा सावंतवाडी नंबर 2। आपण त्या शाळेमध्ये आलेलो आहोत। बॅनरवर तुम्ही पाहिलं असेल तर शाळेचे 14 विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक ठरलेत आणि त्यातला एक विद्यार्थी हा जिल्ह्यात पहिला आलाय आणि राज्यात 9वा क्रमांक त्याने प्राप्त केलाय। जिल्हा परिषद शाळेची मराठी शाळेची ही ऐतिहासिक कामगिरी आहे आणि या कामगिरीबाबत बोलण्यासाठी या शाळेचे शिक्षक ज्यांनी या विद्यार्थ्यांवर मेहनत घेतली, हा निकाल लावण्यासाठी प्रयत्न केले, असे सगळे शिक्षक इथे आहेत। या शाळेचे मुख्याध्यापक बांदिवडेकर सर आहेत। सर, काय सांगाल, आज तुमच्या शाळेनं एक ऐतिहासिक असा निकाल जिल्ह्यात लावलेला पाहायला मिळतोय, राज्यात तुमची मुलं चमकली, या निकालाबद्दल काय सांगाल? खूप आनंद होतोय। सर्वप्रथम आपले आभार की एवढ्या मोठ्या कामगिरीनंतर कोकणसाद लाईव्हने आमची दखल घेतली आणि इथपर्यंत आलात। अगदी ऊर अभिमानाने भरून आलं आहे की सावंतवाडीचं नाव आज या सुधाताई कामत शाळेमुळे संपूर्ण राज्यात संपूर्ण जिल्ह्यात शाळेचं नाव झालं। त्यामुळे आम्ही सर्व शिक्षक, आमची व्यवस्थापन समिती, आमचा पालक वर्ग, त्याचप्रमाणे शिक्षणप्रेमी ह्या सगळ्या सावंतवाडीतले माजी विद्यार्थी या सगळ्यांचा ह्यामध्ये खालीचा वाटा आहे। शिक्षक म्हणून जरी आम्ही राबलो असलो तरीसुद्धा जे आमच्या बाकी पाठबळ उभं आहे ते खूप महत्त्वाचं आहे। सगळ्यामध्ये आमची मुलं आणि आमचे पालक यांचं योगदान खूप मोठं आहे याच्यामध्ये। निश्चितपणे या निकालानंतर जिल्ह्यातल्या काही अधिकाऱ्यांकडनं, जे शिक्षण खात्यातले आहेत किंवा इतर काही मंडळींकडनं तुम्हाला काही फोन आले का किंवा या कौतुकासाठी काही पत्र आली का, तसं काही प्रतिक्रिया त्यांच्या कोणाच्या आल्या का? सध्या परिस्थिती म्हणजे बघायचं झालं तरी सन्माननीय आंगणे साहेब यांची मला व्हॉट्सअपवर मेसेज आला होता की त्या अभिनंदन म्हणून। त्याचप्रमाणे आमचे गशीय सन्माननीय शेर्लेकर साहेब, केंद्रप्रमुख ठाकूर साहेब आणि आमच्या अखिल संघाच्या संघटनेचे आमच्या देसाई सर या चौघांनी इथे येऊन आमचं अभिनंदन केलं। आणि जिल्ह्यावरून तसं अजून काही आम्हाला अभिनंदन पत्र वगैरे आलं नाही आहे, पत्र वगैरे, पण सन्मान्य माजी शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी आम्हाला संदेशाद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत, आम्हाला शुभेच्छा संदेश दिलेला आहे। निश्चितपणे या शिष्यवृत्तीत अव्वल येण्यासाठी अनेक कोचिंग क्लास असतात, अनेक कोचिंग क्लासमध्ये मुलं जातात, पण तुमच्या शाळेत असे काही कोचिंग क्लासमध्ये जाणारी मुलं होती का, किंवा तुम्ही या मुलांना कसं घडवलं ज्यामुळे आज ते जिल्ह्यात राज्यात अव्वल आले? खरं तर कोचिंग क्लासेस वगैरे मुलं काही नाही आमच्याकडे। इथे आमचा जो सुधाताई कामतचा इतिहास आहे मागचा तो खूप चांगला आहे बाबतीत, आणि सन्मान्य माझे मित्र वर्ग शिक्षक आहेत त्या वर्गाचे, ते आणि आमची पूर्ण टीम जी आहे या टीमने सगळं जे सांभाळलेलं आहे। कोचिंग क्लासची मुलं याच्यात कुठचंच काही नाही, सगळं आम्ही जवळपास सगळ्या 9:30 आमचे क्लास सुरू होतात निःशुल्क, कुठेही काय नाही। त्यात मग रविवारचा वेळ मिळेल तेव्हा आम्ही काम करतो, त्यामुळे संध्याकाळी पण 5:30 पर्यंत आम्ही क्लास घेतो। अशा प्रकारे सगळं हे टीम वर्क आहे, वर्ग शिक्षकाची मेहनत आहे। मुख्य म्हणून मी काम केलं, ढवळबाई असतील, आमच्या ठाकूर मॅडम, गावडे मॅडम, जाधव मॅडम या सगळ्यांनी मिळून त्याच्यावर वर्गावर काम केलं आणि त्याचं सांघिक यश आमचं सगळ्यांचं आहे आणि त्यामुळे ते यश तुम्हाला खूप खुलून दिसतं आहे। क्लासचं यामुळे कुठच्या मुले इथलं क्लासला वगैरे जात नव्हतं। निश्चित जिथे वर्ग दिसत आहेत आज ही जिल्हा परिषदची शाळा दिसत नाही आहे, यामागचं नेमकं काय कारण आहे? कारण शाळा बांधकामाला काढली असंही समजतं। इथे आता किती दिवस झाले तुम्ही या बिल्डिंगमध्ये शाळा शिकवताय किंवा विद्यार्थ्यांची शाळा भरते? खरं तर ती खूप मोठी गंभीर बाब आहे, कारण गेल्या वर्षी शाळा आमचं बांधकाम सुरू झालं, म्हणजे बांधकाम करण्यासाठी आम्हाला शाळा निर्लेखन करा म्हटलं। आम्ही डिसेंबरमध्ये शाळा ती जमीनदोस्त केली आणि इथे राहायला आलो। सांगायला वाईट वाटतं की जवळपास 15,000 रुपये भाडं आम्ही लोकसहभागातून देतो आहे, लाईट बिल भरतो आहे, पाणी बिल भरतो आहे। जवळपास आम्हाला 20,000 रुपये आम्ही आमच्या पालक सहभागातून खर्च करतो आहे आणि जवळपास 8 महिने अशा प्रकारे आम्ही शाळा चालवलेली आहे। पण अजूनही शासनाच्या लाल फितीचे काम अडकलं आहे बांधकामाचं, त्याचा अजून काही पत्ता नाही, अजून एकही तिथली वीड हल्ली नाही।
आणि अजून काहीच कामाचा सुरुवात झाली नाही. त्यामुळे जरा वाईट वाटते की जिल्ह्याभर शाळा टिकवायची कशी हा प्रश्नसुद्धा आता आमच्याकडे, कारण ह्या इमारतीच्या कारणामुळे जवळपास आमची यंदाची जी पटसंख्या होती ती 200 पार करणार होती आमच्या कामामुळे. पण ह्या सोयीसुविधा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे आज पालकांना सोयीसुविधा हव्यात, त्यामुळे थोडंसं पटसंख्येवर परिणाम झाला आहे आमच्या या गोष्टीमध्ये. त्यामुळे जरा वाईट वाटते मनाला. निश्चितपणे तुम्ही म्हटलं जिल्हा परिषदची शाळा टिकवायची कशी. एक शेवटचा प्रश्न माझा तोच आहे. आज अनेक जण गळे काढताना आम्ही बघतो की मराठी शाळा बंद पडत आहेत, मराठी शाळेत मुलं जात नाही. मग आज तुमच्या मराठी शाळेत मुलं येत आहेत, असा निकाल लागतोय जो कोचिंग क्लासेसचा लागतो त्याच्यापेक्षा चांगला निकाल लागतोय, तर त्याबद्दल मग तुम्ही काय सांगाल, एक शिक्षक म्हणून आणि एक नागरिक म्हणून सुद्धा? या सावंतवाडी तालुक्याचा सुपुत्र आहे मी. ह्या तालुक्यात जन्म झाला माझा. त्यामुळे कसं असतं, जर शिक्षकांनी आम्ही ठरवलं की आपण काहीतरी प्रवाहापेक्षा वेगळं चालायचं, वेगळं वागायचं, वेगळं काहीतरी घडवायचं, जिल्ह्याभर शाळा बंद पडणार नाही. माझं स्वतःचं माझ्या स्टाफचं एक कौतुक करतो मी की आम्ही एक ब्रीदवाक्यात धरून काम करतो आहे की ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे कामाला त्रास वाटत नाही. आज सगळे आम्ही स्वप्न बघतो, केव्हा तरी आज आमच्या राज्यात 9वा विद्यार्थी आलेला आहे, आराध्य अमोल आपटे. आम्ही स्वप्न बघतो सगळे की ह्या सावंतवाडी नंबर 2चा विद्यार्थी पुढच्या 5 वर्षात राज्यात पहिला असावा, हे स्वप्न घेऊन चालतो आहे आम्ही. त्यामुळे ध्येय आम्ही धरले सगळ्यांनी मनात. त्यामुळे आम्हाला कामाला त्रास वाटत नाही. आणि भविष्यात जिल्ह्याभर शाळा जर टिकवायची असेल तर जर आम्ही सगळ्या आपल्या जिल्ह्यात सगळ्या शिक्षण जर काम चांगलं केलं तर हे अशक्य नाही आहे, शाळा टिकणार. उलट मी हे स्वप्न बघतो आहे की सावंतवाडी सगळ्या ज्या खाजगी शाळा त्या बंद करायचा माझा विचार आहे. फक्त आमचं बांधकाम सुरू होऊ दे, मग सगळ्या शाळा बंद करायची ताकद माझ्या मनगटात आणि माझ्या सगळ्या स्टाफमध्ये आहे. शब्द मी तुम्हाला देतो या निमित्ताने. निश्चितच आपण पाहिलं एकीकडे गळा काढला जातो की मराठी शाळा बंद पडत आहेत, मराठी शाळांकडे मुलं वळत नाही, मराठी शाळेत जात नाही आणि पटसंख्या अभावी शाळा बंद करावी लागतात, अशी परिस्थिती आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं तर ही सुद्धा मराठी शाळाच आहे. आज त्या शाळेत मुलांना बसण्यासाठी इमारत नाही, इमारतीच्या बांधकामाबद्दल शिक्षकांनी सुद्धा खंत व्यक्त केली आहे, त्याच्यामुळे पटसंख्येवर पण परिणाम झाला आहे. मात्र निकालात कुठेही परिणाम झालेला दिसत नाही. उच्च असा निकाल, ऐतिहासिक असा निकाल त्यांच्या शाळेनं लावलेला आहे. जे विद्यार्थी आहेत, जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ते घडवण्याचं काम शिक्षकांनी केलं आहे, पालकांनी केलं आहे, लोकसहभागातनं केलेलं पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टी होत असताना आज गरज आहे तर प्रशासनाकडनं, सरकारकडनं अशा शिक्षकांना, अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्याची. मात्र ती देखील ज्या पद्धतीत मिळाली पाहिजे ती मिळताना दिसत नाही. ती जर मिळाली तर निश्चितपणेच गळा काढून रडणाऱ्यांना ही संधी मिळणार नाही की मराठी शाळेत मुलं जात नाही, मराठी शाळेतली मुलं मागे पडतात, मराठी शाळा बंद पडत चालल्यात. याच्यासाठी आज जर गरज कुठली असेल तर सरकारनं, प्रशासनानं या अशा लोकांना, या अशा विद्यार्थ्यांना, या अशा शिक्षकांना त्यांच्या पाठीवर थाप मारण्याची गरज आहे, जेणेकरून असाच निकाल हा फक्त एका शाळेत नाही. कारण इथलीच 4 नंबर शाळा असेल, जिल्ह्यातल्या अनेक शाळा असेल, तिथेसुद्धा अनेक विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत, शिष्यवृत्ती त्यांनी प्राप्त केलेली आहेत. उज्ज्वल निकालाची परंपरा त्यांनीसुद्धा कायम राखलेली आहे. मात्र जिल्ह्यात पहिला येणारा आणि 14 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक होणारी ही एक शाळा असल्यामुळे अशा शाळांना, ज्या जिल्हा परिषद शाळा एकीकडे लोप पावत चालत असताना, शाळा टिकवण्यासाठी प्रयत्न करत असताना, त्यांना आज प्रोत्साहन देण्याची, त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज ही सरकारची आणि शासनाची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.